कार पार्किंग जेव्हा ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन असतं तेव्हा ते तुमचं झालेलं असतं आणि त्याची ओनरशिप ॲग्रीमेंटद्वारा तुम्हाला ट्रान्सफर झालेली असते. त्यामुळे जेव्हा ॲग्रीमेंटमध्ये कार पार्क मेन्शन असतं तेव्हाच ते तुम्ही बिल्डरकडे मागू शकता. बऱ्याच वेळा लोक ह्या गोष्टीला विसरून जातात आणि बिल्डरचे रिप्रेझेंटेटिव्ह किंवा बिल्डर त्यांना सांगतात जरी ॲग्रीमेंटमध्ये कार पार्किंग नसलं तरी ते पोझेशनच्या वेळेस आम्ही तुम्हाला देऊ. मात्र पोझेशनच्या वेळेस परिस्थिती अशी होते की कार पार्किंग शिल्लकच राहिलेले नसतात आणि मग जेवढे पार्किंग शिल्लक राहिलेले असतात त्याच्यासाठी अवास्तव पैसे तुम्हाला भरायला लागतात. त्यामुळे आपण फ्लॅट घेत असताना त्याचं ॲग्रीमेंट रजिस्टर करत असताना कार पार्किंग ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन आहे का नाही हे चेक करणं अतिशय महत्त्वाचं आहे.